पानी खा मामा खा जाऊन टाका इथे गुडे मोर भात काय पितो हा मामा काय मी नाही बोलते भात काय पिते काय बोल भात काय पिते एक नंबर मग भल लागे ना ब्रो पार्टनर मांडा मांडा काय मला सांगा तुमचं काय नाही तुला उभो नाही काय दुसरा टाइम पुणे आम्हाला माझी तारा माझी तर माझी मरे होय लेना मन नाही करे बी डमरू मरे होय मरे नाही Bunga mama, kha, jeskut kha. Malda kar, hai? Awak akin hai mana? Kata kar, malda kar, hai? Hey. समधी काय लागशी होय मामा Sangat portal lu ne. क्लासमेट